काय झाला हे ओलं पडलं कोण झालं ना ओलं पडलं ना ओलं पडलं तरी बघा आता आपण रापणीत मासे पकडण्यासाठी चाललो आहोत आणि हे बघा ओलवतात सगळेजण. म्हणजे कधीपासून चालू आली रापण म्हणजे इकडे? 75 वर्ष जास्त. हां. आणि हे बघा जाळ टाकूक आता सुरुवात केली. तर मित्रांनो बघा मी पहिल्यांदाच इला यांच्यासोबत आणि 2 वर्ष विचार चाललेलो की जायचा होडीतून. तर आज या कंपनीने चान्स दिला ना आमका. आमचे सबस्क्रायबर लोक ते ऐकणारे आहेत ना, त्यांका ह्या हव्या जुना नवीन नको त्यांका. ही मासेमारी बघूची आहे त्यांका. इंजिन बिंजिन काय नाही, बाकी कायच नाही. जास्त धंदो तांडेल आणि नाळकरी यांच्यावरच अवलंबून असता. त्यांच्यावर अवलंबून असता. किती बाहेर जाऊ खाव्या, किती तिकडे हेड जाऊ खाव्या, किती उपर जाऊ खाव्या. हां हां. तर हे बघा काका, हे 60 वर्षाच्या पुढे वय आहे यांचा. नाळ अजून सांभाळतो आमच्या वयाच्या मना. तुमच्या वयाच्या मना त्यांच्या वडिलांच्या काळापासून ते नाळकरी येतो. नाळकरी म्हणजे एकट्याने बॅलन्स सांभाळतो. हां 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 बरोबर. वाले हे केलं नाही त्याच्यामुळे आमच्या पोटावर पाहिजे. म्हणजे ट्रॉलरवाले ट्रॉलरवाले त्यांनी आमच्यासारखा झाला असा 5-5 कंपनीचा एक झाला ट्रॉलर. हां हां. त्याच्यामुळे मासे तडी घेत नाही. तडी घेत नाही तकडे बाहेरच्या बाहेर खायचं. हां हां. त्यांना मर्यादा दिलेली आहे, धाबावाच्या बाहेर तुम्ही हे करा. पण ते लोक पालन करीत नाही. पालन करीत नाही. हा आता पूर्वी माशामध्ये चालू भेटाना एवढं मासं भेटायचं पूर्वी. एवढं मासं भेटायचं भरपूर मासो कुठे घाली कधी वाली साला साला एंबर डबल बंदर असे असे ठाय मारले ना का तराटर वाढले. हां मग ते पोरांका जोर मिळतात ते. तर मित्रांनो येऊन पोचला होते कातवनात आणि आत्ता समुद्रावर चालला. तरी आपली कोकणातील पारंपरिक पद्धत आहे मासे पकडण्याची आणि एकदम ताजे मासे मिळतात. म्हणजे त्यांना म्हणजे आपले जे बारीक जाळ्यात असतात ते म्हणजे पात वगैरे घालतात ते का ते मासे रक्त निघतात कारण ते अडकून मरतात आधीच. आणि हे कसे ताजे फडफडीत असतात, एकदम जिवंत असतात, बाहेर येत आगत आणि ते चांगले लागतात. तरी पूर्वीपास चालत इलेली परंपरा मासे पकडण्याची, तर ती आज आपण प्रत्यक्षात समुद्रात जाणार आहोत आणि जाळा वगैरे कसा टाकतात आणि कसं काय ओढतात ही बघितलंच तुम्ही, कारण आम्ही मागच्या वेळी ओढूक होता दोघजण, विनू आणि मी. हां नाही अजून गेला का भरतोच राहतो. हां हां. तर मित्रांनो हे बघा आत्ताशी जाळा भरतात ओढीत, रापण म्हणतात त्याका. तरी बघा आत्ता चालू आहे सगळा त्यांचा जाळा भरण्याचं काम चालू आहे. दुपारी झोपलं आहे त्यामुळे वाईट जरा बोलाक सुधरत नाही. तर मित्रांनो मागच्या वेळी आपण पाण्यातून बाहेर काढताना बघितलेलं आणि आता हे बघा पाण्यात नेतात आणि हे बघा पोरगे बघा. डबल बंदर डबल खोड धरला दोन धरा आली पुरी माली 40 मौला रे
तेव्हा तेव्हा चौकाला बघता बघ कशी आहे तोंडावर. थांबो वर चढतो चढा को ढकला वरती माका आईच्या गावात भिजणारच आहे मी. सकाळी भिजानच गेलंय कॅमेरा धरा. देवा देवा होय बसा होय बसा. हा काय झाला हे ओलं पडलं झालं ना. ओलं पडलं ना. ओलं पडलं बुडी घातलं मरतलं भले भले इकडं. तुमचं नाव काय? महेश गणपतराव. हां तर तुमका किती वर्ष आली रापणीत म्हणजे आजोबांपासून म्हणजे कधीपासून चालू आली रापण म्हणजे इकडे? जवळजवळ आता 75 वर्ष जास्त होत. हां आजोबांच्या पाठी वडिलांच्या पाठी आता आम्ही. हां तर हे बघा आता आपण रापणीत मासे पकडण्यासाठी चाललो आहोत. हां आणि हे बघा ओलवतात सगळेजण. हे हां हां हे मासे ते मगाशी होत आहे ना बघितलंय मी. हां हां ते तर मासो हा भरपूर. पाठी लाईनच लागली ह्या काय का भाऊ होय लाईनच लागली आहे पाठी. मग या आता महिनोभर चालू राहणार दिवाळीपर्यंत. मग सुरुवात कधी केला? सुरुवात आता ह्या झाले 15 दिवस झाले. 15 दिवस झाले. मग तेव्हापासून मिळतात मासे? मिळतात थोडे मासे मिळतात. मग काय करतात विकताच की कसं काय? विकताच. व्यापारी लोक येतात ना बाहेरून ते मग विकत घेतो. हां हां म्हणजे रापणी किती आहेत तुमच्या याच्यात? आमच्या ह्या गावात कातवनात 5 रापणी. 5. कुंकेश्वरात 4 रापणी. हां हां रापणी कशा पद्धतीत टाकतात म्हणजे जाळा वगैरे कसा काय? ते एका दोरीचं टॉपर केलं की नाही कधी. हां आता ते पोरगे वगैरे धरून हां असतात. ते हां आता या जाळा घेऊन आपण चालतो. आता या जाळा मारून आपण येऊन दुसरं टोक आपण परत त्या साईडला घेऊन जातो. म्हणजे तकडेपासून असा मारूचा. हां मारून या. हां हां म्हणजे गोल टाकायचा. गोल टाकायचा. म्हणजे तुमचा यो व्यवसाय की असा काय कायमस्वरूपी नाही. एक दिवाळीपर्यंत सीझन नंतर मग तो आपापल्या कामाक जाता. वडलो पार्जीत आपला धंदो कोणी चालू ठेवलं ते चालू ठेवायचं. हां बरोबर. आणि हे बघा ही दोरी तकडे पोरगे धरूनच. आणि हे बघा 100 मीटरच्या 3 दोरी. किती साधारण 100 मीटरची एक दोरी. भाई किती असा टाकतात? 3 दोरी. किती पाण्यात जातात आतमध्ये? जायचं आपण. 300 मीटर पाण्यात जायचा. दोरी फक्त दोरी 300 मीटर. आणि त्याच्याशिवाय जाळा वेगळा. हां जाळा टाकून सुरुवात करायची. तर हे बघा आता दोरी सोडतात आणि त्याच्यानंतर दोरी संपली की मग जाळा टाकून घेणार. थंय बसा. आणि हे बघा जाळ टाकूक आता सुरुवात केली. किती फूट असता उंची? कमी जास्त खाली जातं 22 तर मित्रांनो बघा मी पहिल्यांदाच इलं यांच्यासोबत. आणि 2 वर्ष विचार चाललेलो की जायचा होडीतून. तर आज या कंपनीने चान्स दिला ना आमका. कोकम कंपनीने चान्स दिलेलो हा येवा म्हणून सांगल्यानी तुम्ही.
ता बघा तिकडे कुणकेश्वर मंदिर आहे दिसत नसताला आम्ही लांब इला वगैरे ग्रामदैवत बाबा ते आता बघ. नको अण्णा. सांग ना तुझ्या वाटे. तुमच्या भाषेत बाजू का तू मग सांगा मालवणीतच जाऊयात आमका तुमका कळला ना हो कळांदे नाही तर नको कळांदे आमका ऐकायचा जी आमचे सबस्क्रायबर लोक ते ऐकणार आहेत ना त्यांका ह्या हव्या जुना नवीन नको त्यांका ही मासेमारी बघूची आहे त्यांका हे बघा जाळ टाकतं हे बघा असं जाळ टाकत येऊचं लागतं गोल पूर्ण गोल असं टाकणार आणि नंतर मग दोन दोरीचे टोकं मग एक साईडीक एक आणि एक साईडीक एक टाकतं हे तांडेल माका ही होडीची पूर्ण माहिती द्यावा ना जरा कसा काय खायच्या ह्याच्यापासून सगळा कायचा सांगा जरा आपण टाकणार सांगते तर मित्रांनो अशा प्रकारे हे बघा जाळ टाकतात सनसेट बघा गेलो आज मासे कळतात कसे वर दिसतात ना ते वर येतात पाण्याबरोबर हां ह्या ह्या जाळा उठवून संपला पुरा झालेला हा. आता मुलाखत घ्यावा आता परत रशी आता ही रशी त्या टोकाक न्यायची दोन टोकाक दोन रशी न्यायचे ही आता दोरी सोडूची लागत नाही आपणच जातो अडकली तर फक्त बघायची हां लक्ष ठेवायचं ही होडी आहे ना ही आंबा उंडल त्यापासून बनवली जाते हां हां आंब्याची कोरली जातात जी हंडी आहे हंडी का? आहे, हंडी खालची. म्हणतो. एका हंडी म्हणतो हा, खालची हंडी म्हणतो. हे वर लावलं ते फळी हे होले होतं ते सागवणी असतं हां ते होले या सगळ्या वल्यावर असतात आपलीचे धंदे वल्यावर होल्यावर इंजिनाची हे ना इंजिन बिंजिन काय नाही बाकी कायच नाही त्या आपण इंजिन लावून जर आपण टाकली हा. ना काढू सुद्धा शकतात कारण कसं असतं एखाद्या स्पीड मध्ये आता मासे वगैरे उभारले मग त्यावेळी कसा होता आपण जाळाचा भराभर टाकत असतो ते कदाचित इंजिनाच्या पंखात गावतात जाळा पेटान गेला तर नुसतं स्ट्रेट मारूच नसता बरोबर गोल असा या करूच असतं ना आणि त्या स्पीडने पण जाळा पाडणार पडा आणि पडा हवाय ना त्या स्पीडने आणि परत ही जी हत ही बावकांडा म्हणतो त्याला ही ही हा, ही. ही उंडलीची हत म्हणजे ही उंडली ही वाकडी हां ताजा हा त्याला उलांडी म्हणतो ती तकडे टोकाक ती पंगेऱ्या पंगिऱ्यापासून बनलेली आहे. पंगेऱ्याचा झाड हा, पंगिऱ्याच्या लागतात. ह्यो चौकातलो होलो हा ह्यो सगळ्यात मजबूत होतो. हा ह्या काय तर सांगा जरा हा, ह्यो चौकातलो होलो म्हणतो त्याका. एका पहिले नाही आणि हेंका हे तांडे. हे तांडे सुकांचं होलो सुकांचं होलो. तो सुकांचं होलो. जो सुकांचं होलो तो आता हे इकडे ते 3 होले असणार ते चौकातले होले ती बघ. ते चौकातले ओले हा ते तकडे ते 2 होले ते मुंशेतले होले आणि ते टोकावर आजोबा बसले. हा ते टोकाक बसलेत ते ते नाळकरी ते नाळकरी हा ते मार्ग दाखवणार पुढे खय कसा चालला पाहिजे आता. ते सगळ्यात हुशार हा जास्त धंदो तांडेल आणि नाळकरी यांच्यावरच अवलंबून असतात त्यांच्यावर अवलंबून असतात किती बाहेर जाऊ खाव्या किती तिकडे हेड जाऊ खाव्या किती उपर जाऊ खाव्या हा हा या सगळा त्यांच्यावर त्यांच्यावर. ते सांगणार तसा तुमका या आपण करू पाठ करून होले होईल असतो ना नशिबाचा खेळ असतो. नशिबाचे खेळ नशिबाचा खेळ आहे चोरडाची असतात नाही तर पुरा मोसम एखाद्याची पूर्ण अशीच जाणार पण एकाक मिळाले नाही की दुसरे घालतात पुन्हा काय वेळा एका मिळाला तर आमचे 4 सोड असेच जाणार काय वेळा 4 वेळा काय मिळाला तर एका गजी एक मग तो पूर्ण फापालो तो फापालो हा शेवटी पाण्यातलं मासं असतं काय तर मित्रांनो हे बघा जाळा घालून झाला बरंचसा आता गोल फिरवता ना आता ह्या साईडने पाठी जाणार या साईडने पाठी जाणार उलट जाणार मागे ह्या असा उलटा न्यायचा पाठी बसायड असता ना फिरू गावणार नाही आपण चढा गेल्यावर हा हे बघा हे काय म्हणतात हे काय करतात ताज मारतोय ताज मारतात त्याच्यात म्हातारी कंपनी कमी आहे
दांडगे जास्त त्याच्यात. म्हातारे जास्त वयवाले तेच एक होते आमचे. एकच आहेत ना बाकी ते बघा ते एकदम टोकाकत त्याच्यात सगळ्यात जाणकार माणूस होता. दाखवून दे काय आता म्हणजे हा एका ते मगाशी काय म्हटलं असता ता लाकूड आता. अरे बाप उलांडी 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 हा. आणि ह्या उंडलीचा ना. ह्या अरे हे उंडीचा. बघा हे इले. तर मित्रांनो ही बघा आता काठावर इला समुद्राच्या. आणि हे बघा आता स्वतःच्या तसं नाही म्हणत आहे. हे बघा पोरगे बघा समुद्रात पेवतं. जास्तीत जास्त उदाहरणातले आपण तर हे बघा आपण घालून झालेली आहे. आणि आता अर्धो तास लागता. आणि हे बघा सगळे ओढूसाठी इले. तर मित्रांनो आपण वगैरे ही बघा आता घालून येलो. आणि आता मग ओढूक जाळा सुरुवात करणार. पहिली दोरी ओढणार 300 मीटर आणि त्याच्यानंतर मग जाळा ओढायचा. आणि हे बघा तर हे बघा काका हे 60 वर्षाच्या पुढे वय आहे यांचा. नाळ अजून सांभाळतो आमच्या वयाच्या मना. तुमच्या वयाच्या मनात त्यांच्या वडिलांच्या काळापासून ते नाळकरी आहेत. म्हणजे वडील होते नाळकरी म्हणजे एकट्याने जाऊ बॅलन्स सांभाळतो. हा बरोबर. म्हणजे हे कुकर जाता वडा हा. समोर जायचा हा या तुमचं काम आहे. आणि दुकानवाल्याचा संडेटवाले हे केलं नाही त्याच्यामुळे आमच्या पोटावर पाहिजे. म्हणजे ट्रॉलरवाले. ट्रॉलरवाले त्यांनी त्यांच्या- आमच्यासारखा झाला असा 5-5 कंपनीचा एक झाला ट्रॉलर हा त्याच्यामुळे त्याच्यामुळे मासे थोडी घेत नाही. तडी घेत नाही तकडे. ते बाहेरच्या बाहेर खायचं. हा त्यांना मर्यादा दिलेली आहे धाबावाच्या बाहेर तुम्ही हे करा. पण ते लोक पालन करीत नाही. पालन करीत नाही. हा आतमध्ये येऊन धावाच्या आतमध्ये येऊन ह्या करतो आराम. त्याच्यामुळे आमच्या पोटावर पाहिजे. हा नाही पूर्वी माशामध्ये चालू भेटाना एवढं मासं भेटायचो पूर्वी. एवढं मासं भेटायचं. भरपूर मासो कुठे घाली. पण आता मासो ह्या हत्यारामुळे आता येत नाही. हो सरकार का आता त्याची चौकशी करत नाही. विचार काय करत नाही. बरोबर. आपली पारंपरिक मासेमारी हीच म्हणून करी चालवायचा. हीच करी आणि जिवंत मासे हा, मिळतात. जिवंत मासो. कोण चालक आहे. हा हे हे चालक आहे मालक. आणि हे मालक होते बघा. आमचे मालक. आणि हे बघा पोरगी आता उडी ओढतात. आता उडी मारूक माका मिळणार नाही. तर मित्रांनो आपण घालून झाली आहे. आणि हे बघा आता ओढा ओढतात. हे बघा यो काजीचो ढीग लावता. काजीचो ढीग टरपला मिळती. आणि तो लागलो बच्चा बिचाकचा जाणार साल काढा. काय बच्चा बिचाक लागलो ना साला जाणार काजू. काजी हाय कभी बैकट नबी बैकट वाली साला एंबर डबल बंदर असे ठाय मारले ना का तराटर वाढ. हा मग ते पोरांका जोर मिळतात. हे ऐकत नाही ते तिघ जण. तो बघ तो खेळ करता मधीच. ह्या कसला लाकडो. ह्या बिबियाचा माझ्यात लागलेला तोंडा तोडल्याने डीग पोपेवून होतं. ज्या झाडाचो माका डीग लागलेलो आणि तोंड 4 दिवस सुजन होता त्या झाडाची वंडकी होते बघा. ओम भेई पहिले 3 पैकी माऊली. आईले बाली लागून झाली झाली मला हाय कभी बरकत नबी बरकत वाला आली साला. हे मोठ्या हे बाबा बरोबर लाव. वाईट लावता नावा तर या काजूच्या टरफलांचा तेल त्याच्यावर वर येतात पटापट.
बस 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 चल. तर मित्रांनो हे बघा घोडा जाग्यावर आणल्यानी आणि आता आपण ओढूक सुरुवात करणार. तो सांगा सकाळी मास्तराक मासे नेऊन दिला की आमका रजा मिळतं आपली रापणी महिनाभर शाळेत नाही होय ना. मास्तर गाठावरतो मासे खायत ना. अरे द्यायचे नेम चारा घ्यावा म्हणा. आंबे पिकवता ना. तू सकाळी शाळेत गेलं सकाळी हय होतोय थोय त्या बाजू दांडू लावतो. कधी मी होतं इथं खय नव्हतं. तू हय होतोस तू लोम करत बघले. आपण लावून येलो आता फक्त मासे बघूया. अरे आपण ओढणीचा बघितलाच अशा आणि आता काळोखो दिलं बघा थोड्या वेळा. आणि हे बघा एक साईड टकड्या ही बघा आणि एक साईड ह्या साईड गत एक साईडमध्ये हे बघा. हा हे ऐकत नाही काय रे. ओढूक सुरुवात केला ते अजून राबतं. तो सकाळी नाही होतो कोणी हो मेन दांडू ह्याच्यावर सगळं खेळा. सगळं खेळ आम्ही नसलो तर आपण येत नाही. आता यावर्षी कसं यावर्षी 3 दोरे लागतात. नाहीतर 2.5 दोरे 2-2.5 फुटावर गेलो ना त्याच्या बाहेर गेलो 3 दोरी का चिखल लागतात. चिखला खाली चिखलाकडे आपण गेलो तर जाळा वडत नाही. मग जाऊन वड्यान उठूचं लागतं पुन्हा. हो परत उठव. मग तसं अंधू नाही अंधू दर्या बरं यंदा चिखल वगैरे नाही जास्त नाही म्हणजे बाहेर पावसातली पाणी म्हणजे इतका गेलं असं वर पावसाच्या वेळे सगळी पुळण येतात सगळी. हा आता रक्षाबंधन झाला की सुरुवात होता नारळी पौर्णिमा. हा नारळी पौर्णिमा आली काय समज आज जाता. हा मग तेवढी ही पुळण वर येऊन पडतं आपण ऑटोमॅटिक. हजारांनी माणसाने होती नाही वाळू टाकून वर एवढी होता. हा एवढी 2 दिवसात तो वाळू हाणून टाकता. मग बाकी तुमचं काम काय. बाकी शेती आणि कलमती. आता थोरली ज्वाळपर्यंत हे काम करणार. थोरली ज्वाळी झाली का हातात पंप घेणार का फवारणी कलमासाठी. बरोबर. फवारणी झाली का आंबे का हे करणार. आंबे झाले का परत मिरगाचे हे येईल जाळवट विळवट करणार का ते शेतीचं कामात गुंतणार. हा ते चतुर्थी श्रावण महिना येलो का ह्या परत सुरू झाला. चतुर्थीपासून मच्छीमारी हा म्हणजे इथल्या लोकांका तसा ह्या नाही. आम्हाला रुडिंग चालू हा झोपला. पुन्हा परत घालतात फेब्रुवारीत ह्याच्यात शिगम्यात. यात्रा झाली ना हा कुणकेश्वरची. कुणकेश्वरचा लढीत झाल्याशिवाय एकही मच्छी आलो कुणकेश्वर कातवांचो किंवा होडी आलो एकही भाई समुद्रात जाणार नाही. बरोबर. लढीत झाला मग काय 6व्या दिवशी जाणार. पुन्हा घालतात. हा पुन्हा आत जाणार. असं पाहतात आतापर्यंत तसं कोणीही गेलेलं नाही. महाशिवरात्र झाली 5 दिवस लढीत होईपर्यंत महाशिवरात्रीपासून लढीत होईपर्यंत 5 दिवस कोणीही जाणार नाही. असं असतं म्हणजे पूर्वीपास चाललेला. आणि ते लाईटी पेटतात ते ह्याच्यावाले माकलेवाले पागून हा ते त्या लाईटीमुळे इकडे आमच्या पोटात पाहिलेलो. हा ते लोक आता हे लाईटी पेटवल्याने का आमका पडणार पण ते कमी पडणार असं असतं. हे आता आपली तामचिक लागली म्हणून पडा थोडी नंतर आमच्या मागून कोण लावलं ना पण पूर्वी मासो भरपूर भेटायचो ना तरी तो मासो. आता नाही दोडी म्हणा पापलेट म्हणा सुरमई हे सगळा मेळा. मोठे मोठे इस्वणी शेंगाळे पारंपरिक म्हणजे काय ह्या माशांका म्हणजे जी चव ती तुमच्या जाळ्यातल्या माशांका एवढी चव नाही. हा जिवंत मासा जिवंत येतात तो बघितला. जिवंत रक्त बिक्त तसं वकत नाही. ते बारीक जाळ्यात ते डिस्को जाळ्यात असं मरतात आधी. मरतात नाही रक्त वागता. असा याच्यात रक्त वकत नाही. ह्यो झाडात खेळत असतात तरी घेईपर्यंत. बरोबर. हा तरी येणार की तेव्हा तो मरणार आम्ही वर टाकल्यानंतर नाही तर मरत नाही. हा ह्यो मासो तुम्ही बाकीच्या ठिकाणचा मासो घेतला टॉलरांचा म्हणा झाडांचा म्हणा तेवढी चव नसतात. आम्ही बघितलं म्हणून आम्ही येतो बांगडे बिंगडे काय नाही. बांगडे खाऊचे तर आपणीचे. काकाने माहिती दिल्याने बरीचशी
ह्यो काय देत नाही माहिती ह्यो काय सांगतच नाही. ह्यो शाळेतनं मास्तरांका मासे 4 देऊन देणार आणि महिनोभर रजा काढून इलेलो होय ना. त्या टायमाक तसे शाळेतून इलाव की ना हां की दप्तरा टाकली का येळे, रजा असली का दिवसभर येळे. ह्या आता कमी होईल हळूहळू हा. हळूहळू नवीन पोरांका नको आहे. कमी होई तिला म्हणजे कसं आता कसे पोरगे शिकले 10वी 12वी झाली का मुंबईत चालले नोकरी, त्याच्यामुळे कमी झाला आहे. बरोबर नोकरीसाठी. हा कारण ह्या का ह्याच्यावर पोट नाही ना तेवढा ह्या होईत ना. तरी पण आपली तुम्ही चालू आहे तुमचा पारंपरिक हा म्हणून ते कोणी पूर्वजांनी चालू केलं ना त्याच्यासाठी. ते बघा लाईटी दिसतात ते पातीवाले आहेत. हे बघा पाणी बिणी घेऊन येतात. हे बघा अर्धा जीवन पाणी आहे. तर मित्रांनो बघा काळोख झालं आणि हे बघा वडतात अजून काळोखात. आमका वडला होती आटावली आहे चांगली. वडा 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 तो ऐकत नाही. हा मासे येईपर्यंत ऐकणार ना. कसा प्रत्येक माणूस पण आता सो काम धंद्यावालो हा. जर समजा मासे मिळाले तर कोणतरी येणार, हा नाहीतर ओढू बिडू मिळाले तर मग काय सगळे कंटाळतात ना. मग काय शेवटी मासेमारी आता पारंपरिक ह्या ट्रॉलरमुळे आता बंद पडायची वेळ इली आहे. तर मित्रांनो आपण ओढून झाली. ओढू खूप लागलंय भाई थोडं वेळ अर्धो 1 तास. आणि आता तिकडे बॅटरी मारता येत नाही त्यामुळे ओढतं. तर आपण बॅटरी मारल्यावर मासे बाहेर जातात जाळ्यात ना, त्यामुळे बॅटरी वगैरे मारता येत नाही. त्यामुळे तर आपण ओढून झाल्यावर बघूया. अरे रे बांगडो गावलो तो बघ किशात ना नेता घरा. बॅटरी मला आता काय ना. हे बघा जरा जरा येऊ जरा. हो हे बघा मासे गावलेत. मी हा पकडून येलोय ताई ना. हे बघा मासे भरपूर. कडबो काहीतरी चिकाटलेला असतो तर पायात जाय. मी हातात ना आणलंय त्या का रातभर झोपातच ना. का दुट्टा गोबेशील तळामाळा रडशील. हे काय असतं शेल लागला तर लागला नाही. हा वडा आहे, ही कोकरी आहे, ही भूमी आहे, भाकुला आहे, भाकुला लागली आहे. काय काय बांगडो हा मागडो पण हा. बंगी आहे. बंगी आहे. तर मित्रांनो हे बघा मोठ मासे गावले भरपूर मासे गावले. तर मित्रांनो हे बघा जिवंत मासे आहेत जिवंत. तुमकाच फॉर्म मध्ये हे बघा लाईट बघा कसली आणलंय 4000ची आहे. हे बघा झाडावरती काढतात गोळा करून ठेवतात. नको खयचो तो झालो रे रे. खयचो मासा हो दाखवा तो कुसावालो खयचो तो. हे सगळे तोच आहे हो. तोच आहे. तो काळो हो हो हो, हा. सगळं तोच आहे हो. एका कूस असता. म्हणजे बाबा काय भयानक आता त्याचा स्टॉक सुद्धा ना हा लय एकदम अंकुचीदार असतात. सुई धक मारतात. जरा जरी लागलो ना चांगली रात गाजून काढतात असली ती. रात खायची उद्या संध्याकाळ जाऊ. कडबो म्हणतात त्याला कडबो. कडबो ह्यो मासो खातात तो. खाऊ चांगला पण चवीक चांगलं असतं. चवीक चांगलं असतात पण ती शेला असतात म्हणून कोण घेत नाही. एकदा एक इल्लो व्यापारी घेतलेलं नाही मासो. लागला तो एकदम खतरनाक. तर मित्रांनो हे बघा मासे काढतात आणि त्याच्यात तो कुसावाला मासो हा. त्यामुळे त्यांना वेळ लागतो मासेकडे. वेदना लागतं. हे बघा वाईट वाईट योग लागले आता. काय येत ना. हो चला बाय बाय. घेतला मासे घेतलं हे दिलं त्यांना. होय होय दिलाय बांगडे नाही होतो ते त्यांना मासे दिले नारी. होय होय दिलाय नाही. जरा तो होय बघा घेऊ
तर चला मित्रांनो, हे व्हिडिओ आहेत, थांबूया. पुन्हा भेटू आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत आपले असेच माशांचे नवनवीन व्हिडिओ येतील, बघूया वेळ मिळाल्यास. तर आता हळद थांबूया. बाय बाय. हे बाय बाय करा. चला चला हो. नाही उठव. हैया.